Hello friends, today we are going to observe second part of our chapter force and pressure. In this chapter we completed information about force in our first part. Now we have to revise different contents regarding to our first lecture. In that we observe some concepts regarding to the force, that is facts related to force. What are that facts? First, if several forces are applied on an object in the same direction, a force equal to their addition acts on that object. म्हणजेच काय, जर एखाद्या पदार्थावर एकापेक्षा अधिक बल प्रयुक्त झालेली असेल एकाच डायरेक्शनमध्ये, तर त्यावेळेला त्याच्यावर असणारा रिझल्टंट फोर्स म्हणजे या सर्व फोर्सेसची ॲडिशन असते. फोर्स इक्वल टू देअर डिफरन्स ॲक्ट्स ऑन द ऑब्जेक्ट. म्हणजे जर एकाच वस्तूवरती एकापेक्षा अधिक बल किंवा दोन बल विरुद्ध दिशेनं कार्य करत असतील, तर तिथं असणारा रिझल्टंट फोर्स म्हणजे त्यांच्यामधला डिफरन्स असतो. अकॉर्डिंगली अ फोर्स इज एक्सप्रेस्ड इन मॅग्निट्यूड अँड डायरेक्शन. Whenever we observe a force expressed on any object, it requires magnitude and direction both, and therefore it is known as a vector quantity. What is meant by a vector quantity? The quantity which requires magnitude and direction both for its expression. एखाद्या प्रकारची क्वांटिटी व्यक्त करण्यासाठी ज्यावेळेला आपल्याला तिचं मॅग्निट्यूड आणि त्याची दिशा या दोन्हीची आवश्यकता असते. म्हणजे जर दिशा बदलली तर त्याची किंमत बदलू शकते. त्याच्या किमतीसाठी जेव्हा आपल्याला दिशा महत्त्वाची असते तेव्हा आपण त्याला वेक्टर क्वांटिटी म्हणतो. अँड अकॉर्डिंग टू दॅट, when force is applied on stationary object, what happens? First, it moves, or we can observe its speed and direction change, and also force is required to stop an object. Here we can say what are the effects of force when it applied on any object. एखाद्या वस्तूवरती जर बल प्रयुक्त केलं तर नक्की काय काय घडू शकतं. तर ज्या वेळेला आपण पाहतो एखादी स्थिर वस्तू गतिमान होऊ शकते, किंवा गतिमान असलेली जी वस्तू आहे तिची गती आणि दिशा बदलू शकते, आणि कधी कधी फोर्स अप्लाय केल्यामुळे ती वस्तू गतिमान असलेली स्थिरसुद्धा होते, म्हणजेच थांबते. अँड अकॉर्डिंगली लास्ट वन वी ऑब्झर्व an object can change its shape due to force. When we apply force on object, it can change its shape also. तुम्हाला जर याचं उदाहरण पाहायचं असेल तर तुमची आई पोळ्या बनवण्यासाठी dough. At that time it changes its shape. Here we complete revision of our previous lecture. Now we start our today's lecture, that is inertia. Then what is meant by inertia? First of all, we observe its definition. The tendency of an object to remain in its existing state is called its inertia. वस्तू ज्या स्थितीमध्ये आहे ती स्थिती टिकून ठेवण्याचा जो प्रयत्न करते त्याला आपण एनर्शिया. एनर्शिया असं म्हणजेच काय, जडत्व असं म्हणतो, त्या वस्तूचं जडत्व. उदाहरणादाखल आपण भोवरा फिरवला तर तो फिरण्याची आपली स्थिती कायम ठेवण्याचा प्रयत्न करतो. म्हणजेच इथे काय आहे, तो आपली स्टेट मेंटेन करण्याचा प्रयत्न करतो. अँड देअरफॉर an object in stationary state remains in the same state, and an object in motion remains in the state of motion in absence of any external force. If any external force act on it, it can change, but when the external force is absent, it cannot change its position or its state. And according to that, here we can observe one example. This activity is given to you in your textbook. What we have to do? या ॲक्टिव्हिटीमध्ये तुम्हाला साधी क्रिया करायची आहे. एक पाण्याचा ग्लास घ्यायचा आहे, शक्यतो काचेचा ग्लास वापरा जेणेकरून तुम्हाला कॉईन पडलेला पटकन दिसून येईल. त्या ग्लासवरती आपल्याला एक कार्डबोर्ड ठेवायचं आहे. हे कार्डबोर्ड तुम्ही तुमच्या जुन्या वहीचं खपट पण घेऊ शकता, आणि त्याच्यावरती तुम्हाला एक कॉईन ठेवायचं आहे. आता नंतर काय करायचं आहे, तुम्हाला हाताने हलकेच टिचकी मारायची आहे. ज्यावेळेला कुठे मारणार टिचकी? कार्डबोर्डवरती. ज्यावेळेला तुम्ही कार्डबोर्डवरती फोर्स अप्लाय करता, कार्डबोर्ड सरकतं आणि तो कॉईन ग्लासमध्ये पडतो. हिअर वी कॅन ऑब्झर्व फोर्स इज एक्झर्टेड ऑन द कार्डबोर्ड. असलेली स्थिती स्टेशनरी स्टेट
मेंटेन करण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच्यामुळं कॉईन तिथंच स्थिर राहतं, पण कार्डबोर्ड निघून गेल्यामुळे ग्लासमध्ये पडतं. हिअर वी ऑब्झर्व व्हॉट इज मीन बाय द inertia. Now we have to observe different types of the inertia. When we think about the types of inertia, three different types of inertias are there, in which first one, that is inertia of the state of rest, in which an object in the state of rest cannot change its state of rest due to its inherent property, and this property is called the inertia of the state of rest. आत्ताचं जे आपण कॉईनचं उदाहरण पाहिलं ते एनर्शिया ऑफ द स्टेट ऑफ रेस्ट होतं. कॉईन आपली जी स्थिर स्थिती होतं ते सोडण्यास तयार नव्हतं आणि ज्यामुळे त्याची जी इनहेरंट प्रॉपर्टी आहे त्यामुळे ते कॉईन तिथेच राहिलं आणि खाली पडलं. याचं दुसरं एक्झाम्पल कोणतं असेल? तुमच्यापैकी बरेच जण झाडावरची फुलं तोडण्याचा प्रयत्न करतात. ज्यावेळेला आपण झाडाच्या फांदीला हलवतो त्यावेळेला आपण बल फांदीवरती प्रयोग करतो, फुलांवर करतो का? नाही. फुलं किंवा फळं झाडावरून पाडताना आपण सहसा ही प्रक्रिया अवलंबतो, जिथं फुलं आणि फळं खाली पडतात. कशामुळं? ओनली ड्यू टू द inertia of the state of rest. Now second type, that is inertia of motion. The inherent property of an object due to which its state of motion cannot change. It is called its inertia of motion. Different examples we can observe under the inertia of motion. One example is given to you in your textbook, that is a revolving electric fan continues to revolve even after it switched off. And second example, passengers sitting in the running bus get a jerk in the forward direction if the bus suddenly stops. तुम्ही प्रवास करत आणि त्याच्यामुळे काय होतं, जो स्थिर बसलेला पॅसेंजर असतो तो जर्क मिळाल्यामुळं पुढच्या डायरेक्शनला पडतो. आणि या ठिकाणी आपण काय पाहतो, इथं स्वतः गतिमान असलेली व्यक्ती आपली गतिमानतेची स्थिती सोडू शकत नाही, ज्यामुळे त्याला ती फॉरवर्ड जर्क, तो पुढच्या बाजूला ढकलला जातो. हिअर वी कॅन ऑब्झर्व टू एक्झाम्पल्स. बिसाइड्स दॅट वी कॅन ऑब्झर्व एक्झाम्पल ऑफ द टॉप. भवरा. तुम्ही ज्यावेळेला भवरा फिरवता, हा भवरा लगेच थांबत नाही जोपर्यंत त्याच्यावरती एक्सटर्नल फोर्स अप्लाय होत नाही. अँड अकॉर्डिंग टू दॅट हिअर वी कॅन ऑब्झर्व द स्टेट ऑफ मोशन. थर्ड वन, directional inertia. The inherent property of an object due to which the object cannot change the direction of its motion. It is called directional inertia. ज्या वेळेला एखादा ऑब्जेक्ट स्वतःची गतिमान अवस्था सोडू शकत नाही, तो आपली दिशा बदलू शकत नाही, त्याला आपण त्याच्या डायरेक्शनल इनर्शिया म्हणतो. एक्झाम्पल, इफ अ व्हेकल इन मोशन अलॉंग अ स्ट्रेट लाईन suddenly turns, the passengers sitting in it are thrown opposite to the direction of running. जर एखादी गाडी वेगाने धावत असेल स्ट्रेट लाईनमध्ये आणि अचानक ती टर्न झाली तर त्यावेळेला काय होतं, त्या गाडीमध्ये असणारे जे पॅसेंजर असतात ते पॅसेंजर अपोजिट डायरेक्शनमध्ये खेचले जातात. हे एक्झाम्पल तुम्ही बऱ्याच वेळेला प्रवास करताना पाहिलं असेल. याला आपण डायरेक्शनल इनर्शिया असं म्हणतो. दीज ऑल आर द डिफरंट टाईप्स ऑफ द इनर्शियाज. नाव according to different concepts, we have to continue our next part depending upon force and inertia, that is pressure. Now what is mean by a pressure? The force ball कसं आहे ते perpendicularly in 90 degree direction is known as pressure. Now when we think about the pressure, there are different concepts. We learn about pressure in different examples, but first of all we have to learn about its unit, formula and different concepts. When we think about the pressure, प्रेशरला आपण मराठीमध्ये दाब म्हणतो. एखाद्या वस्तूवरती दाब प्रयुक्त होतो म्हणजे नक्की काय होतं, when we apply force on it in perpendicular direction and in unit area. युनिट एरिया म्हणजे काय, निश्चित अशा भागावरती ज्यावेळेला आपण बल प्रयुक्त करतो त्यावेळेला आपल्याला कृती घडलेली दिसून येते, दाब प्रयुक्त झालेला दिसून येतो. उदाहरणादाखल आपण एखादा फुगा फुगवला किंवा आपण भाजी कट केली, खिळा ठोकला भिंतीमध्ये. दीज ऑल आर द डिफरंट एक्झाम्पल्स इन विच वी कॅन ऑब्झर्व प्रेशर. दिस प्रेशर इज कॅल्क्युलेटेड इन द युनिट न्यूटन पर मीटर स्क्वेअर.
or we can call it as Pascal. Now the next part that regarding to pressure, that is formula. What is the formula for pressure? That is pressure equal to force upon area. We can see it later. Before that, the atmospheric science is a different part or different strategy of our science, in which we can observe in atmospheric science the unit of pressure is bar and 1 bar is equal to 10 raised to 5 पास्कल. आता आपण इथं काय करतोय, आपण जसं मीटर हे युनिट पाहतो, आपण लेंथ काउंट करण्यासाठी मीटर युनिट वापरतो, पण त्याच्यामध्ये वेगवेगळे टप्पे आहेत, मिलीमीटर, किलोमीटर, सेंटीमीटर, आणि या क्रमानुसार आपण ज्या वेळेला प्रेशर काउंट करतो क्रमानुसार. ॲटमॉस्फेरिक सायन्स ही आपल्या सायन्सची एक ब्रांच आहे, ज्या ब्रांचमध्ये आपल्याला प्रेशर काउंट करण्यासाठी मोठ्या प्रमाणावरती प्रेशर काउंट करायचं असतं, त्यामुळं मोठ्या युनिटची गरज पडते आणि त्या अकॉर्डिंगली आपण ते बारमध्ये काउंट करतो. 1 बार इक्वल टू 10 raised to 5 पास्कल. सेकंडली वी कॅन ऑब्झर्व the pressure is a scalar quantity. Now what is mean by a scalar quantity? आता व्हेक्टर क्वांटिटीमध्ये आपण काय पाहिलं होतं, मॅग्निट्यूड अँड डायरेक्शन बोथ आर नेसेसरी, बट व्हेन वी थिंक अबाउट द स्केलर क्वांटिटी ओनली मॅग्निट्यूड इज required, direction is not important, and according to that pressure is a scalar quantity. What is the formula? That is pressure equal to force upon area on which the force is applied. ज्या एरियावरती बल प्रयुक्त झालेला आहे तो बल आणि त्या बलाचा एरिया ह्या दोन्हीचा आपण या ठिकाणी काय केलं आहे, रेशो घेतला आहे, अँड अकॉर्डिंगली वी कॅन ऑब्झर्व द प्रेशर. नाव when we think about the pressure, different examples are given to you in your textbook, but pressure exerted on different states of matter are different. For example, pressure on solids, pressure on liquids, gases, all are different, and therefore here we observe examples regarding to the matter of the matter or types of matter, and according to which when we think about the pressure on solids, if area increases pressure reduces for the same force, and if the area decreases the pressure increases for the same force. आता याचा अर्थ काय आहे, ज्या वेळेला एरिया इन्क्रीज होतो त्यावेळेला प्रेशर रिड्यूस होतं, सेम फोर्स आपण त्या ठिकाणी अप्लाय केलेला आहे, आणि जर आपण एरिया डिक्रीज केला आणि सेम फोर्स अप्लाय केला वापरलेलं आहे, फक्त आपण या ठिकाणी वस्तूचा एरिया चेंज केलेला आहे ज्याच्यावरती फोर्स अप्लाय होतो आहे, अँड अकॉर्डिंगली हिअर वी कॅन ऑब्झर्व द चेंज. म्हणजेच काय, आपण जर एखादी बतई घेतली किंवा चाकू घेतला आणि त्याच्यानं आपण कट करायला सुरुवात केली तर त्याची जी एज असते ती अतिशय धारदार असते. आपण जर उलटी बतई ठेवून कट करायचा प्रयत्न केला तर तुम्हाला कोणत्या बाजूने भाजी कट करणं सोपं जाईल, जिकडं धारदार बाजू आहे ती की ज्या ठिकाणी ब्लंट आहे ती. या दोन केसमध्ये आपण काय पाहतो, धारदार जो पार्ट आहे तिथे एरिया काय आहे, कमी आहे, पण तेच आपण बतई उलटी पकडली तर एरिया इन्क्रीज होतो, परंतु एरिया इन्क्रीज झाल्यानंतर प्रयुक्त होणारं प्रेशर जे आहे ते प्रेशर मात्र कमी होतं. दुसरं एक्झाम्पल तुम्ही काय पाहता, व्हेन यू ड्रॉ डिफरंट टाईप्स ऑफ डायग्राम यू शार्प युअर पेन्सिल. व्हाय दॅट, पेन्सिलला शार्प करणं गरजेचं का आहे, कारण आपल्याला ठिकाणी शार्प लाईन हवी असते. जर त्या ठिकाणी ब्लंट टोक असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी येणाऱ्या लाईन्स ज्या आहेत त्या क्लिअर येणार नाहीत, जाड येतील. म्हणजे या ठिकाणी अप्लाय होणारं प्रेशर फोर्स याचं रिलेशन कशाशी आहे, एरियाशी आहे, अँड अकॉर्डिंग टू दॅट वी ऑब्झर्व एरिया इन्क्रीजेस प्रेशर डिक्रीजेस, एरिया डिक्रीजेस प्रेशर increases. The case is for same force when applied on the object. Secondly, we can observe air pressure is exerted on all the objects kept in air. हवेमध्ये असलेल्या वस्तूंच्या बाबतीत आपण काय पाहतो की एअर प्रेशर जे असतं ते सर्व बाजूनी सारख्या पद्धतीने प्रयुक्त होतं, पण ज्या वेळेला आपण सॉलिड्सचा विचार करतोय, प्रेशर ऑन सॉलिड डिपेंड्स ऑन द व्हॅल्यू ऑफ द वेट अँड द कॉन्टॅक्ट एरिया बिटवीन द टू. नेहमी आपण काय पाहतो, असतो
डू यू नो व्हाय द स्ट्राइप्स ऑफ युअर स्कूल बॅग्स आर ब्रॉड? त्या तुमच्या ज्या स्कूल बॅग्स असतात त्या स्कूल बॅगला असणारे जे बंद आहेत ते बंद असे ब्रॉड का असतात? कधी अभ्यासलं आहे का तुम्ही? लक्षपूर्वक पहा. तुमच्या बॅगमध्ये वह्या, पुस्तकं, तुमचं टिफिन असं बरंचसं सामान असतं. दॅट इज वेट ऑफ द बॅग. त्या बॅगचं वेट जास्त आहे. पण तिथं जर त्याचे स्ट्राइप्स किंवा बंद जे आहेत ते लहान आकाराचे राहिले असते तर त्यामुळं त्याचं बल तुमच्या पाठीवरती जास्त प्रमाणावरती प्रयुक्त झालं असतं. हे बल समसमान प्रमाणात तुमच्या पाठीवरती प्रयुक्त व्हावं, स्प्रेड व्हावं यासाठी त्याचे स्ट्राइप्स मोठे असतात. लार्जर एरिया प्रेशर डिक्रीजेस. एरिया वाढला की प्रेशर डिक्रीज होतं. तुम्हाला तुमच्या बॅगचं ओझं होऊ नये म्हणून हे ब्रॉड असतात. अँड हिअर वी कॅन ऑब्झर्व इट इज रिलेटेड टू द एरिया. यू कॅन ऑब्झर्व द एक्झाम्पल ऑफ नेल. ज्यावेळेला तुम्ही एखादा खिळा ठोकला जातो याचं उदाहरण पाहता. खिळा ठोकत असताना आपण काय करतो? खिळ्याची जी टोकदार बाजू आहे ती आपण भिंतीकडनं धरतो. कधीही जो फ्लॅट साईड आहे ती आपण भिंतीकडे ठेवून जर खिळा ठोकण्याचा प्रयत्न केला तर खिळा ठोकला जाईल का? सगळ्यांनी हा प्रयोग करून बघा. तुमच्या प्रत्येकाच्या घरी खिळा असतो आणि हातोडासुद्धा असेल तर तो खिळा भिंतीमध्ये ठोकण्यासाठी तुम्ही कोणता पार्ट भिंतीवरती ठेवून त्याला ठोकाल? हे उदाहरण पाहिलं तर तुमच्या नक्की लक्षात येईल की त्याची जी धारदार बाजू आहे म्हणजेच काय, लेस एरिया प्रोड्युसेस मोर प्रेशर. आणि जर आपण उलटा खिळा पकडला तर एरिया इन्क्रीज झाल्यामुळं तो खिळा भिंतीमध्ये ठोकला जाणार नाही. दिस इज अबाउट द रिलेशन इन बिटवीन वेट, एरिया and pressure. Here we have to see the second part, that is different examples घेतलेले आहेत ज्याच्यावर एक आपण लाकडी प्लॅंक फळी ठेवली आहे आणि त्या फळीवर आपण काय केलं, 4 बुक्स ठेवल्या. आपण कशा ठेवल्या? एकाच्या बाजूला एक. म्हणजेच काय, या ठिकाणी आपण एरिया इन्क्रीज केला बुक ठेवण्याचा. 4 बुक 4 ठिकाणी ठेवल्यामुळे तिथं प्रयुक्त होणारं जे बल आहे ते बल काय झालं, विभागलं गेलं आणि त्याच्यामुळं त्या प्लॅंकवरती कुठल्याही प्रकारचा फोर्स क्रिएट झाला नाही. पण थर्ड सिच्युएशनमध्ये आपण काय केलं, 4ही बुक एकावरती एक ठेवल्या आणि त्या आपण वुडन प्लॅंकच्या सेंटरला ठेवल्या. तर काय झालं, वुडन प्लॅंक तुम्हाला दबलेली दिसून आली. व्हाय दिस हॅपन्स? बिकॉज एरिया डिक्रीजेस, प्रेशर इन्क्रीजेस. या ठिकाणी बल प्रयुक्त होणारा एरिया काय झाला, डिक्रीज झाला आणि त्याच्यामुळे आपल्याला या ठिकाणी जास्त प्रमाणावरती प्रेशर क्रिएट झालेला दिसून येतं. हिअर वी कॅन ऑब्झर्व द सेम एक्झाम्पल अँड अकॉर्डिंग टू दॅट डिफरंट एक्झाम्पल्स आर गिवन टू यू. वी कॅनॉट स्टँड ॲट वन प्लेस फॉर अ लॉंग टाईम. हाऊ देन कॅन वी स्लीप ऑन अ प्लेस फॉर 8 and odd hours. आपण तुम्हाला जर कधी कधी काय होतं, तुम्ही आगाऊपणा केल्यानंतर शिक्षक तुम्हाला शिक्षा करतात आणि वर्गाच्या बाहेर उभं राहण्याची सूचना करतात. मग त्यावेळेला तुम्ही तिथं 5-10 मिनिटाच्या वरती उभं राहू शकत नाही, तुमची चुळबुळ सुरू होते. असं का होतं? कारण आपल्या पायांचा जो सरफेस एरिया आहे हा कमी असतो आणि त्यामुळे तिथे तुम्हाला काय होतं, उभं राहण्यासाठी त्रास होतो. कारण तुमच्या बॉडीचं पूर्ण वेट त्या एरियावरती प्रयुक्त होत असतं. लेस एरिया मोर प्रेशर. पण ते ज्यावेळेला तुम्ही झोपता त्यावेळेला सरफेस एरिया इन्क्रीज होतो आणि त्यामुळं तिथं प्रेशर क्रिएट होणारं हे कमी असतं. सेकंडली, फॉर स्कीइंग ऑन आईस व्हाय आर लॉंग फ्लॅट स्की आर यूज्ड. स्कीइंग करणाऱ्या लोकांची उदाहरणं तुम्ही टी व्हीवरती, पेपरमध्ये पाहिलेली असतील. त्यांचे जे स्कीज असतात त्या स्कीइंग बोर्डची म्हणून त्याचा आकार हा अतिशय मोठा असतो. हिअर वी कॅन ऑब्झर्व द एक्झाम्पल. आता निडलचा पॉईंट अतिशय छोटा असतो पण ती कुठेही घुसू शकते कारण एरिया डिक्रीजेस, प्रेशर increases. These all are the different examples. One more example is given to you. You must have seen a vegetable vendor carrying a basket on her head. She keep a twisted piece of cloth on the head below the basket. How does it help? Same way. आपण काय पाहतोय या ठिकाणी, तिला त्या मोठ्या बास्केटचं ओझं उचलायचं आहे. तुम्ही भाजीवाली मावशी दारावर आलेली पाहिलेली आहे. भाजीचं टोपलं ज्या वेळेला ती डोक्यावर ठेवते, डायरेक्ट डोक्यावरती जर ठेवलं तर त्याच्यामुळे निर्माण होणारा फोर्स हा जास्त असतो. आता आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे, त्या बास्केटचं वेट उचलायचं आहे. म्हणजे त्याच्यामुळे निर्माण होणारा फोर्स आपल्याला या ठिकाणी कमीत कमी करायचा आहे. त्यामुळे ती काय करते, डोक्यावर बास्केट डायरेक्ट न ठेवता मध्ये ती चुंबळ म्हणजेच काय, ट्विस्टेड क्लॉथ
एक कपड्याचा तुकडा जो असतो तो गुंडाळलेल्या स्थितीमध्ये ती बास्केट आणि डोकं यांच्यामध्ये ठेवते आणि त्यामुळं त्या बास्केटचा जो एरिया आहे, सरफेस एरिया हा मोठा असतो, पण त्या कपड्याचा मात्र कमी असतो. त्यामुळे बास्केटद्वारे निर्माण होणारा लार्जर इज द सरफेस एरिया, लेस इज द प्रेशर, त्यामुळे निर्माण होणारं प्रेशर कमी होतं. इन दिस वे वी कॅन ऑब्झर्व डिफरंट एक्झाम्पल्स ऑफ द प्रेशर एक्झर्टेड ऑन सॉलिड्स. Second type we have to observe pressure exerted on liquids. When we think about the pressure exerted on liquid, in this case mainly the activity is given to you in which you have to take one plastic bottle and take a 10 centimeter long piece of a glass tube on which a rubber balloon can be fitted. Avoid water leakage, apply molten wax on the side of the glass tube. Now fill water slowly in the bottle and see how the balloon inflates. What is observed? एक गोष्ट लक्षात ठेवा, हे एक्झाम्पल, हे प्रॅक्टिकल तुम्ही घरी करून पाहू शकता. साधी पाण्याची प्लास्टिक बॉटल घ्यायची आहे आणि त्याला तुम्ही तुमच्या ज्या जुन्या युज्ड पेन्स आहेत त्याच्या मदतीने ही ट्यूब तयार करू शकता. काय करतोय, आपण त्याला एक बलून कनेक्ट करतोय. ज्या वेळेला आपण बॉटलमध्ये पाणी टाकतो त्यावेळेला हे पाणी काय होतं, हळूहळू त्या ट्यूबमधून बलूनमध्ये येतं आणि त्यामुळे बलूनचा आकार आपल्याला मोठा झालेला दिसून येतो. द प्रेशर ऑफ वॉटर ॲक्ट ऑन द साईड्स ऑफ द बॉटल ॲज वेल. म्हणजेच काय, त्या बॉटलवर मध्ये जे आपण पाणी भरतो, पाण्यामुळे निर्माण होणारं जे प्रेशर आहे ते त्याच्या सर्व साईडला सारख्याच पद्धतीने प्रयुक्त होतं, ज्यामुळं या बलूनमध्ये पाणी भरलेलं आपल्याला दिसून येतं. We can observe the second example also. Take another bottle and prick it in 3 different positions as shown in the figure. तुम्हाला एक बॉटल घ्यायची आहे आणि त्याला आपल्याला काय करायचं आहे, गरम पिनं छोटी छोटी छिद्र पाडायची आहेत. ही काय करायची आहेत, बॉटलपासून आपल्याला वेगवेगळ्या अंतरावरती छिद्र पाडायचे आहेत. छिद्र पाडल्यानंतर त्या बॉटलमध्ये आपल्याला पाणी भरायचं आहे. जेव्हा तुम्ही पाणी भराल तर पाणी भरलेलं असताना आपण पाडलेल्या तिन्ही छिद्रापैकी कोणत्या छिद्रातून पाणी जास्त बाहेर पडतं याचं निरीक्षण करा. याचाच अर्थ काय, द प्रेशर एक्झर्टेड बाय द वॉटर डिपेंड्स ऑन द डेप्थ. त्याची जी पाण्याची हाईट आहे त्या पाण्याच्या हाईटनुसार वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळं प्रेशर निर्माण होणारं दिसून येतं. सगळ्यात वरच्या बाजूला जे आपण छिद्र केलेलं आहे त्याच्यावरती पाणी अतिशय कमी असतं आणि त्यामुळे ते कमी प्रेशरने अलीकडे पडतं. तर सगळ्यात शेवटचं जे छिद्र आहे तिथून बाहेर येणारं पाणी. When we observe the pressure exerted by gas. आता गॅस म्हणजेच काय, हवा. हवेमुळे निर्माण होणारं प्रेशर कसं असेल याचं उदाहरण पाहण्यासाठी आपल्याला बलूनचं एक्झाम्पल पाहावं लागेल. जर आपण बलूनचं एक्झाम्पल पाहिलं, गॅस ऑल्सो एक्झर्ट प्रेशर ऑन द वॉल ऑफ द कंटेनर इन विच इट इज एनक्लोज्ड. फ्लुइड्स इन द कंटेनर एक्झर्ट प्रेशर फ्रॉम विदिन ऑन द वॉल्स अँड द बॉटम ऑफ द कंटेनर. आता हे समजून कसं घ्यायचं, तर त्याच्यासाठी एखादा फुगा फुगवायला घ्या. तुम्ही कधी पाहिले का, फुगा फुगवत असताना तो एकाच कोपऱ्यात फुगलेला आहे किंवा त्याच्यामध्ये भरली जाणारी हवा जी आहे ती फुग्याच्या वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने पसरते, असं होत नाही. एअर प्रेशर प्रोड्यूस इन ऑल डायरेक्शन इन द सेम वे. ऑल फ्लुइड्स एनक्लोज्ड इन अ कंटेनर्स exert its pressure equally in all directions at a point within the fluid. आता फ्लुइड म्हणजे काय, द सबस्टन्सेस विच कॅन फ्लो, जे वाहू शकतात किंवा जे प्रवाही आहेत त्यांना आपण फ्लुइड्स म्हणतो. इट मे बी अ लिक्विड ऑर गॅस, बोथ कॅन फ्लो अँड देअरफॉर नोन ॲज फ्लुइड्स. हवा आणि पाणी हे दोन्ही वाहू शकतात म्हणून आपण यांना फ्लुइड्स असं म्हणतो, प्रवाही पदार्थ. हवा ज्या वेळेला प्रवाहित होते त्यावेळेला ती सर्व बाजूंना समान बल प्रयुक्त करते. तुम्ही फुग्यामध्ये जर जास्त हवा भरली तर काय होतं, फुगा फुटतो आणि ही हवा सर्व बाजूला पसरते. ती एकाच कोपऱ्यातून बाहेर पडते का, नाही, सर्वत्र समान बल प्रयुक्त केल्यामुळे ती सगळीकडे समान पद्धतीने स्प्रेड होते. हिअर वी कंप्लीटेड सेकंड पार्ट ऑफ आवर चॅप्टर, दॅट इज एनर्शिया अँड प्रेशर. पहिल्या पार्टमध्ये आपण फोर्स पाहिलं होतं. सेकंड पार्टमध्ये आपण काय करतोय, एनर्शिया आणि प्रेशर याच्याविषयीची माहिती पाहिली. मी तुम्हाला
माहिती आपण पाहिली. इन विच वी कॅन ऑब्झर्व वी ऑलरेडी ऑब्झर्व pressure exerted on solid, liquid and gas. Here we stop today's homework. Try to write down the definitions of inertia and pressure.